एक अशी नदी, सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये या नदीचा उगम होतो. संगमेश्वर, लांजा, रत्नागिरी या तालुक्यामधून प्रवास करत रत्नागिरी शहराच्या भाटे येथे अरबी समुद्राला येऊन ही नदी मिळते. प्रवासात तिला गड नदी किंवा केव नदी या नावाने सुद्धा ओळखतात. बारमाही वाहणाऱ्या या नदीच्या किनाऱ्यावर कित्येक निसर्ग समृद्ध गावं असली. आधीच्या भागात आपण बघितलं असेल की याच काजळी नदीच्या किनाऱ्याला वसलेलं सोमेश्वर गाव आणि त्या सोमेश्वर गावाची असणारी माझी सफर. आणि इथूनच पुढे याच काजळी नदीच्या किनाऱ्यावर एक सुंदर आणि निसर्ग समृद्ध गाव वसले, ज्याचं नाव आहे चिंचखरी. हा, या गावाच्या नावाचा सुद्धा खूप सुंदर इतिहास आहे. या गावात एक सुंदर दत्त मंदिर सुद्धा आहे. या नदीमुळे हे गावच समृद्ध नाहीये, तर याच नदीच्या पाण्याचा वापर करून आपल्या कोकणातील एक मुलगा मत्स्य शेती सुद्धा करतोय. आजची ही चिंचकरी गावाची सफर निसर्ग समृद्ध तर आहेच, पण त्यासोबत माहितीपूर्ण सुद्धा असणार आहे. तेव्हा ही सफर शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर मी विशाल कांबळे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची जी आपली सफर असणार आहे ती या सुंदर निसर्गाची आणि या सुंदर निसर्गात वसलेल्या चिंचकरी गावाची असणार आहे. तर मित्रांनो, हा माझ्या व्हिडिओचा सेकंड पार्ट असेल, कारण फर्स्ट पार्ट मी म्हणेन की सोमेश्वर गावाचा झाला, कारण सोमेश्वर गाव आणि चिंचकरी गाव या दोन्ही गावांचा शिमगा हा सोमेश्वर गावाच्या इथे म्हणजे सोमेश्वर मंदिरात होतो. त्याच्यामुळे या गावच्या आणि सोमेश्वर गावची या रूढी परंपरा जवळजवळ सेम आहेत. त्याच्यामुळे हा सेकंड पार्ट असेल. त्या दृष्टीनेच बघा, कारण या गावामध्ये आपल्याला एक सुंदर मंदिर बघायला मिळणार आहे. या गावच्या रूढी परंपरा ज्या काही असतील चिंचकरी गावाच्या त्या बघायला मिळतील, आणि अजून काही या गावात असेल तर ते सुद्धा बघायला मिळणार आहे. तर आजची ही चिंचकरी गावाची सफर शेवटपर्यंत नक्की एन्जॉय करा. कधी निसर्गाने तर कधी माणसाने निर्मिती केलेला सौंदर्याचा आविष्कार म्हणजे आपलं कोकण. आणि हेच कोकण बघत आपण या कोकणाच्या निसर्गात वसलेल्या गावांची सफर करतो. आपल्या या सुंदर प्रवासात आज आपण येऊन पोचलोय रत्नागिरी जवळ असणाऱ्या चिंचकरी गावात. आणि या गावात आहे सुप्रसिद्ध असं दत्त मंदिर. मंदिराच्या आवारात असणाऱ्या विस्तीर्ण झाडांमुळे इथे एक वेगळीच वातावरण निर्मिती होते. इथल्या झाडांच्या सावलीमुळे इथल्या परिसरातील वातावरण एकदम थंड असतं, कारण या झाडांच्या सावलीमुळे सूर्याच्या किरणांची तीव्रता कमी होते, पण त्याची ऊर्जा मात्र आपल्याला जाणवते. इथे आल्यानंतर समजलं हे मंदिर साधारण 90 वर्षापूर्वी बांधलं गेलं. ज्योतिषशास्त्रात पारंगत असलेल्या श्री गजानन स्वामी यांनी 1933 साली हे मंदिर बांधलं असं आपल्याला इथे असलेल्या शिलालेखावर वाचायला मिळतं. भव्य मंदिर, शांततामय परिसर या सगळ्या गोष्टींमुळे सात्विकतेची अनुभूती मला इथे येऊन झाली. सोमेश्वर गावापासून जर आपण पुढे आलो तर 3 ते 4 किलोमीटरवरती आपण आलोय चिंचकरी गावामध्ये. तर मित्रांनो, इथे आल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल की चिंचकरी गावाच्या नावाचा एक इतिहास आहे, आणि तो इतिहास आपण माहिती करून घेणार आहोत. पण जर आता मी ज्या ठिकाणी उभा आहे, ही जी वास्तू आहे हे मूळ पुरुषाचं स्थान आहे. जर चिंचकरी गावामध्ये कोणताही निर्णय घ्यायचा असेल ना, तर या ठिकाणी घेतला जातो. आणि हे नुसतं घर नाही आहे, तर ही गादी आहे, एक महत्त्वाचं, जे पूर्वीपासून या चिंचकरी गावाच्या पूर्वजांनी जपलेलं हे स्थान आहे. तर त्याच्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत इथल्या ग्रामस्थांकडून. आता गोव्यातून मूळ पुरुष आला बरोबर. तो म्हणजे ते
वादला तर ते नाव भरकटली होती. हा त्याच्यात ते जखमा बी झाले होते. मग ते इकडे आपल्या दत्त मंदिराजवळ आला तिकडे आणि चिंचेच्या जवळ, आणि त्याने ते चिंचेची पालं होती ना, त्याने ते आपली जखमा झालेली आहे ना, ते पालं ते हे करून उगालून ती जखमा बरी केली. ती बरी झाल्याच्या नंतर त्याला चिंचकरी म्हणून, म्हणजे त्या झाडाखाली बांधलं, हे नाव कडचं ठेवतं तर चिंचकरी. बरोबर. त्या चिंचेमध्ये चिंचकरी नाव झालं. म्हणजे त्यावर या गावाचं नाव चिंचकरी पड. त्याच्या आधी गावाचं नाव असं काय नव्हतं. नाही इथे सगळं रान होता. हा बरं. तो बोरकर इकडे आला. गाव नव्हता काय, कोण राहत तो नव्हता. बोरकर आला ना, हा तर त्याने ते नाव चिंचकरी म्हणून ठेवलं. बरोबर. तो आला तो तो मूलपुरुष इकडे आला बोरकर तो होता. तिकडे पण थांबला. आलं लक्षात ना. आणि वरतीच आला चिंच तो आहे. मूलपुरुष बोरकर होता. त्या बोरकराने ते नाव चिंचेवाली त्या बरा झाला तो. त्याच्यानंतर कसं आहे, तो मूल पुरुष आला तर बोरकर, त्याला मग 3 मुलं झाली. 3 मुलं झाले, त्यात नामाजी, बालकोजी आणि हरजी हे तिघे जण. मग त्याने एक निर्णय घेतला. मग ते मोठे झाले पुढे, त्याने एक निर्णय घेतला नाही की आपण काय झालं तरी आपण एक वरच्या वाडीत राहिला, एक मधल्या वाडीत राहिला, एक वेरीवर गेला, असा विषय. त्याच्यानंतर त्यांनी निर्णय घेतला नाही की ही आपली एक स्थान इकडे निर्माण करूया, म्हणजे एक गादी. बरं. ही पुऱ्या गावाची गादी आहे. हा गावची म्हणजे बोरकरांची गादी. बरोबर. तर ह्या गादीवर काही निर्णय होईल तो आपण काही विषय तो मान्य करायचा इकडे. तो बरोबर. निर्णय त्यांनी इकडे घेतला. आणि त्याच्यानंतर मग एक उत्सवाचा कार्यक्रम, प्रत्येक काय विषय असतात ना, त्यांचे काय विषय असतील ते ह्या गादीवर मिटायचे आणि बसून सर्व निर्णय घ्यायचे ते. बरोबर. माझ्या माहितीनुसार आता म्हणजे जो गावाचं शिमगा होतं त्याच्यामध्ये की म्हणजे तुमची जी पालखी आहे हा. ती बाकी कुठे ठिकाणी बसत नाही, म्हणजे घरात कुणाच्या वस्तीसाठी नाही बसत, हा पण या ठिकाणी 7-8 दिवस असं बसते. आज 12 वाड्यात तुम्ही गेलात तर कुठेही वस्ती नसते बाकी. बरोबर. 12 वाड्यात फक्त इकडे गादीवर चिंचकरी गादीवरच बोरकरांच्या. म्हणजे बाकी कुणाकडेच बसत नाही शिमगे. 6 दिवस वस्ती असते. आणि इकडे मिळत नाही कोणता. इकडे मोठा उत्सव होतो आमच्या इकडे. बरोबर. हा. मग ते इथल्या या गादीचं महत्वाचं महत्व असतं. आहे, महत्व आहे. आणि आपण विचार केला तर चिंचकरी गावाचा जर विचार केला तर काय महत्वाचे जे निर्णय घ्यायचे असतात ते या ठिकाणी. हो. हा, बरोबर. आणि कसं आहे, आता ह्या गादीवर खोटं बोललेलं आधी चालत नाही. बरोबर. तुम्ही जरी खोटं बोलला तरी जे वर्षाच्या होतात निर्णय ते कायम झाले. याच्यात कोण कडू बोललं तर त्याला शिक्षा मिळते. मेन. बरोबर. या गादीवर हा बस. म्हणजे हे या मोठं आहे, गादीवर बसून कौतुक. चुकला म्हणजे आपल्या पूर्वजांनी चुकी जो चुकलाय ना तो या खांबाशी चुकी मागणार जरी तुम्ही- आणि गाव जरी तुम्ही इकडे- मला या खांबाचं थोडक्यात महत्व सांगा ना. खांबाचं म्हणजे हे रवनाथाची मूर्ती आहे ना. नाही हा, नाही ही खांब म्हणजे जो रवणात गेला ना त्याने इकडून सोमेश्वरात हा, सोमेश्वरला गेला. मंदिरात. त्याने सांगितलं मी इकडे राहत. हा, तुम्ही जर पाय पडला ना तरी तिकडे मला पोचव. तर त्याने असं सांगितलं की मी आता जातोय ह्या खांबाशी तुम्ही उभे राहा, म्हणजे माझ्या आराधना मी आहे म्हणजे ही गावातली एक रूढी परंपरा, एक पद्धत आहे ती तुम्ही चिंचकरी गाव अजून पण ती जपताय. अजूनपर्यंत जपलेली आहे. हा. म्हणजे आमच्याकडे काय कार्य असलं ना, उद्या नाटक असलं तरी इकडे आम्ही आरती होणार आणि तिकडे हे जाणार. कार्यक्रम चालू. म्हणजे ते आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे निसर्गाचा देव, तर काय खोटं नाही, कारण हे निसर्ग आहे. हा. लाकूड म्हणजे निसर्ग आहे हा. आणि आपण निसर्गाच्या झाडातच आणि कुठं तरी हे इकडे करतो. तुम्ही खोटं बोललात आणि तिकडे पोलीस स्टेशनला तक्रार जरी केली, कुठे पोलीस स्टेशन कोर्ट कचेरीत काय गेलात तरी तुम्हाला जे इकडे निर्णय मिळेल ना वर्षाच्या आत, तिकडे मिळणार नाही तुम्हाला, पण वर्षाच्या आत इकडे मिळणार निर्णय. बरोबर. म्हणजे हे जागृत जागृत आहे, जागृत जागृत. जागृत जागृत. बरोबर. जागृत म्हणजे असं इथे मंडप असायचा आणि अमावस्या पौर्णिमेक तो मंडप ना हलवून टाकायचा आणि इथे येऊन बसायचा. बरोबर. म्हणजे माकडं कोण? होतं इकडे. महापुरुष. हा, ओके. महापुरुष इकडे येऊन बसायचा. तो बसल्याच्या नंतर 5 मिनिटं बसणार, चालणार. बरोबर. हा, म्हणून हे सगळं उघडा बरोबर. म्हणजे देव हा, याला बघा रेलिंग नाही, कुठची काय नाही. बरोबर. हे काय open असं आहे. काय पूर्वीपासून जपलेलं आहे. मग मला हा काका काय बोलतात? इकडे बसला विडी पाहिजे काहीच काय पानसुपार इकडे नाही इथे. बरोबर. हे महत्व असायचं. त्या पूर्वीचे आपली सगळे पदार्थ म्हणे, इकडे विडी इकडे नाही, नाही चालत. हे सुद्धा इकडे नाही. हे इथे बाकडात या बाकड्यात बसायचं. हा बाई. आज पहिला बाकडा होता. आता हा, आम्ही लाकडाचं. लाकडी. बरोबर. मग तेच तर आता आपलं बदलत चालल्यात ना सगळ्या गोष्टी. मी सांगतोय सुरुवातीपासून. नवीन नवीन हत्तीचे आता लोक आमच्या माहितीमध्ये- इकडे पालखी घेऊन आले
पालखी घेऊन आले. पालखी इकडे असताना ते बाकीचे सगळे झोपलेत आणि तो भेटो बांधून इकडे येऊन बसला. बरोबर. हा एक आतून असं बारका हे करताय आणि बघताय. बस 10 मिनिटं थांबला, गेला. बरोबर. म्हणजे एवढं महाप- तत्व- महापुरुषाचं स्थान इथं आहे. हा स्थानिक म्हणजे पाची घरी इकडेच बसतात. म्हणजे जे श्री राम रवळनाथ विठला देवी भराडी गावरा काय ना 5 घरी इकडे बसतात. ती खरी साक्षात अवतरलेली आहे बरोबर. इकडे. म्हणजे एक कुठेतरी महत्वाचं स्थान आहे याला. स्थान आहे. मग मला आता एक सांगा की आता तुम्ही सगळे गावातले म्हणजे मंडळी अचिंचकर घेतली, तर आता तुमचं गाव म्हणजे आपलं कोकण आधी कसं होतं? म्हणजे तुम्ही आता नाही म्हटलं तरी काका 90 वर्षाचे आहेत, समोरचे काका 80 वर्षाचे आहेत, 86 वर्षाचे आहेत. म्हणजे किती असं म्हणजे बरंच म्हणजे बदलत चाललं. आता आपले कसं आहे रूढी परंपरा काय काय जण विसरत चाललेत आहेत. बरोबर. की काय होत नाही तर काय आहे ना, पण त्यांना ते हे गावतं पाहिजे तर गावतं, पण ते समोर मान्य करत नाही. काय काय लोक आमच्या इकडे पण आहेत तशी. पण जपलं पाहिजे ना हा, आपलं. जपलं पाहिजे. म्हणजे आपलं कोकण आणि निसर्ग जपला पाहिजे ना. तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आता बदलत चाललेल्या गोष्टी आहेत, आपलं कोकण बदलतं. ही शून्य आहे. आपली संस्कृती आपण राखली पाहिजे. आपली कोकणची शान आहे ती. अशा पद्धतीत आमचा हा गाव अशा पद्धतीत आहे. आणि आता ह्या ह्याचे मानकरी एक आता नामाजी म्हणजे आता नामाजीन सोडला. भिक्यामाजी ठीक आहे. आणि बालोजी. बघा नावा कशी आहे ती. बालोजी आणि हरजी असं हे 3 भाव इकडे स्थायिक झाले. बसा 3 भाव स्थायिक झाले. आणि त्या 3 भावाची आता रज जी आहे ती एकामेकाला खेळून चांगले तऱ्हे उत्सव बित्सव खेळतेत पार पाडतात. कोकण बदलत चाललंय, इथली गावं बदलत चाललीत आणि त्यामुळेच इथला निसर्ग सुद्धा बदलत चाललाय. पण चिंचकरी गावची मंडळी आजही त्या रूढी परंपरा जपतायत. कित्येक वर्ष लोटली, पण देवावर असलेला विश्वास आजही तेवढाच आहे. इथे प्रत्येक गोष्टीची सुरुवात आणि शेवट हा देवाच्या चरणाशी येऊन होतो. इथली मंडळी सांगतात की चुकीला शिक्षाही असतेच आणि माफी मागितली तर देव माफ सुद्धा करतो. याच गावात निसर्गाला कोणती इजा न पोचवता निसर्गपूरक असणारी मत्स्यशेती सुद्धा होते. तर मित्रांनो, आता तुम्ही बाकी आधीच्या सगळ्या गोष्टी बघितल्या असतात, पण आताचा जो विषय आहे ना थोडा वेगळा आहे. कारण ही आपण ज्या ठिकाणी बघतोय हे छोटे तलाव आहेत माझ्या दोन्ही बाजूला आहेत. तर ही मत्स्यशेती आहे. तर ही मत्स्यशेती करतोय कोण? तर दादा आहे, ध्रुव जाधव म्हणून त्याचं नाव आहे, जो की एक एज्युकेटेड युवा आहे आताचा, जो कोकणात राहून ही गोष्ट शिकलाय आणि कोकणातच ती गोष्ट करतोय. आता ही गोष्ट चिंचकरीमध्ये ही शेती केली जाते, मत्स्यशेती. तर त्याच्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया दादाकडून. तर दादा, तू काय सांगशील की ही शेती कशा प्रकारे केली जाते? ही कल्चर जे आहे हे बेनामीचे कल्चर आहे. याच्यामध्ये ह्या आपण पॉन्डमध्ये आश्रम याच्यामध्ये 2 करू शकतो, बेनामी किंवा टायगर. हा जो आता मी कल्चर करतोय हा 4 महिन्याचा आहे. हा बेनामीचा कल्चर आहे. याच्यामध्ये आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. फक्त त्याच्यासाठी आपल्याला थोडक्यात नॉलेज किंवा थोडा याच्यामधला आपल्याला अभ्यास करणं थोडं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण खूप सारं करू शकतो. याच्यामध्ये चांगलं इन्कमसुद्धा फक्त थोडं लक्ष देऊन केलं तर खूप चांगलं मिळू शकतं. फक्त याच्यासाठी आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचंच आहे. आणि आपण माझं एज्युकेशनसुद्धा रत्नागिरी कॉलेजमध्ये झालं, फिशरीज कॉलेजमध्ये झालेलं आहे. ते सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज आहे. तर आपण हे रत्नागिरीत राहूनसुद्धा करू शकतो. म्हणजे आपल्याला याच्यासाठी शहरात वगैरे जायची काही गरज नाही आहे. आपण इथे राहूनसुद्धा चांगलं काय बिझनेस करू शकतो. याच्यामध्ये क्रॅबसुद्धा आहे, आपण श्रिम्पसुद्धा आता करतो आहे, ग्रीन मसलसुद्धा केले जातात. असे व्हरायटीचे बिझनेस आहेत ते आपण याच्यामध्ये करू शकतो. सांगायचा उद्देश हेच की आता तुम्ही जर बघत असाल तर खेडमध्ये एक इटलीची कंपनी आली, ज्या कंपनीमध्ये जे केमिकल आहे ते जर पाण्यात वगैरे गेलं तर तुम्ही सगळीकडे बघत असाल ते विषारी केमिकल आहे, ज्याच्यामुळे आपल्या निसर्गाला हानी पोचली जाते, त्याच्यामुळे निसर्ग खराब होतो. तर आता जर आपण ही शेती बघितली याच्यामधून कोणत्याही स्वरूपाचं निसर्गाला हानी काहीच नाही. आणि विषय हाच आहे की याच्यातून उत्पन्न मिळतंय. याच्यामुळे दादाने ही शेती तयार केली, याच्यामुळे 4 लोकांना काम पण मिळतंय. असं नाही, त्याच्यामुळे आपल्याला जर करायचं असेल
कोकणातला निसर्ग वाचून तर आपण काही करू शकतो आणि त्याच्यातून आपल्याला उत्पन्न मिळू शकतं, ज्याच्यामुळे आपलं कोकण आहे तसंच राहू शकतं. हेच माझं दाखवण्याचा उद्देश हेच आहे. हे कुठलंही पेड प्रमोशन किंवा काय नाही. माझं सांगण्याचा उद्देश आहे कोकणात या सुद्धा प्रकारचा आपण उद्योगधंदा करू शकतो. हो हो, नक्की नक्की. जर या शेती रिलेटेड जर तुम्हाला कोणती माहिती हवी असेल तर मी दादाचा नंबर स्क्रीनला खाली जो दिला आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता. गावाला समृद्ध करणारी काजळी नदी, गावातील समृद्ध निसर्ग आणि त्या निसर्गात वसलेली आणि या गावांनी जपलेली पुरातन मंदिरं, कित्येक वर्ष आपल्या गावच्या रूढी परंपरा सांभाळून ठेवणारी इथली वडीलधारी माणसं आणि हे सगळं वैभव जपता जपता हीच सगळी आपली कोकणी माणसं आपल्या गावाला आणि कोकणातील निसर्गाला अभिमानाने जपतील अशी आशा बाळगली.